तुम्हाला सांगते, तुम्ही माळ घाला, तुम्हाला नाव ठेवणारी लय भेटणार, पण तुम्ही मटण खा, एक नंबर माणूस आहे बरं. लोक आहे ना आणि संगत देतात, दुसरं काय नाही. हे सगळे संगतीचे परिणाम. एक वाक्य मला खरं खरं सांगा. पहिला दारूचा ग्लास, पहिला गुटख्याचा घास. पहिला दारूचा ग्लास, पहिला गुटख्याचा घास, पहिला माव्याचा तास आणि पहिला ताश. हे सगळं देणारा कोणतरी दानशूर व्यक्ती असतो. हे माणूस पहिल्यांदा कधी स्वतःच्या पैशाने घेत नाही. पहिली गोव्याची पुडी, पहिली तंबाखूची पैडी, पहिली दारूची बाटली कधीच स्वतःच्या पैशाने घेत. हे सगळं देणारा कोणतरी दानशूर व्यक्ती असतो. माझं काय म्हणणं आहे मालेगावकर, हे बा हा व्यक्ती हुडका नांदाला देऊन ठोका म्हणजे होईल काय? जरा हिंनी ठेवा त्याला. माणसाला वाटतं पण परिणाम संगतीचे. अरे संगत संतन की संग लागली तेरी अच्छी. संताची संगती मनोमार्ग गती आकळावा श्रीपती. सॉरी महाराज, इथं एवढे गोळा गुटखा तंबाखू दारू खाणारे पिणारे हातवरी करा. इतकं व्यसन मुक्त आहे का मालेगाव? बर, ज्याला सुपारीच सुद्धा व्यसन नाही अशानं स्वाभिमानाने हातवरी करा. सुपारी सुद्धा 1, 2, 3, 4, 5, 7, 8, 9, 10, 11, 12 13, 14 पण नाही. माता मावळ्याचा काही प्रश्नच येत नाही. 13, 14, 15, 16 इकडं 17, 18, 19 संपले का? खाली आहेत वंचर, या खाली. जे खात नाही त्यांच्यासाठी एकदा जोरदार काढा जोऱ्या. खाणारे वाजव, काय वाजवत आहे काय? तुम्हाला पटतंय? अरे तुम्ही म्हणून तुम्हीच नाही, आमचे काय घडत काय? कीर्तन होऊ द्या. हे चिदाने देगा देवा तुला ईश्वरन हा. डांगऱ्याला म्हणलं, काकड्याला जाते, देवाला म्हणतं उठ हा पांडुरंगे. अरे तुला उठवीन देऊया त्या दिवशी वर. आम्हालाच नाही तर लोकांना सांगणे फार तुम्ही ना. लय अवघड आहे, खायचं ती खावा भाऊ, प्यायचं ती प्या. मांसाहार करणारे शिवजयंती करताय ना. एक वाक्य सांगते, जोपर्यंत छत्रपतींचं नाव मुखात आहे सुपारीचा कण सुद्धा तुमच्या तोंडात नसला पाहिजे तर लायकी आहे राजाचं नाव घ्यायचे. तर लायकी नाही. गोळा गुटखा तंबाखू दारू पिऊन राजांचं नाव. आणि अजून ते एकमेकाला राजे म्हणायचं बंद करा. तुम्ही मित्राला सुद्धा राजे म्हणता. भेटला नमस्कार राजे. अरे ती पेंटीत मुतून ती राजे, त्याची बायको ऐकत नाही ते जण ती राजे. अख गाव त्याला बदनाम करतो ती राजे. मला राजेंचा अर्थ कळतो. ज्यांना आई बहिणींविषयी आदर आहे, आपल्या कर्तृत्वाची जाण आहे, देशाविषयी प्रेम आहे आणि ज्यांनी इतिहास घडवला ते राजे. राजे दोनच, छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजाच्या पलीकडे राजे नाही. आलतू फालतूला राजे म्हणायचं नाही. स्वतःच्या बापाच्या नावाने दुसऱ्याला हाका मारता का? मारता का? मग स्वतःच्या बापाच्या नावाने दुसऱ्याला कशा हाका मारता? तो बापाचा बाप आहे दादा, विचार करत जाणं. आम्हाला कदर नाही. खरं सांगू, शिवजयंती विचारानं साजरी करणं फार गरजेचं आहे. एका वाक्यात सांगते दादा मालेगावकर, शिवजयंती जर अशी साजरी होणार असेल ना, इतक्या सुंदर विचाराने साजरी होणार असेल ना,
पांडुरंगाची आण घेऊन सांगते 365 दिवस जरी केली तरी तुम्हाला कोणी अडवणार नाही दादा, फक्त एवढी सुंदर व्हायला पाहिजे. मी आज आमचे प्रमोददादा पाटील असतील किंवा सर्व ग्रामस्थ मंडळी असतील, संयोजक आयोजक नियोजक, मनापासून आभार मानते तुमचे. तुम्ही माझं कीर्तन ठेवलं म्हणून मला सुद्धा आभार मानणार नाही, काही घेणं देणं नाही. तुम्ही माझं कीर्तन ठेवलं म्हणून तुमचे बिलकुल आभार मानणार नाही दादा, पण तुम्ही शिवजयंतीला कीर्तन ठेवलं म्हणून तुमचे नक्कीच आभार मानणार. कीर्तन कुणाचं याच्यापेक्षा कीर्तन आहे मोस्ट अन इम्पॉर्टंट. महत्वाचं काय कीर्तन आहे. आणि कीर्तन कसंही असू द्या, कीर्तनच सांग, कीर्तनच सांग होय अंग. म्हणून माणसाला वाटतं पण कदर नाही. आमची दुनिया एका वाक्यात सांगते कशी आहे आमची. यहां कोई मरे वोटो के लिए तो कोई मरे नोटो के लिए. यहां कोई मरे वोटो के लिए तो कोई मरे नोटो के लिए. भगत सिंह सुखदेव भी सोचते होंगे हम भी मरे किन हराम जादो के लिए. कोणासाठी मेलो मरून फायदा आहे का. अरे शिवजयंती, अरे चंदने, मला तर सांगते जिंदगीत मला लय नाद आहे. मी पोरगी चुकून झालं, देवाचा डोळा लागला, मी पोरगी झाले मला नाही तर मला आहे ना. तुम्हाला सांगते ही लोक तुम्हाला कसा नाद असतो डीजेचा पुरींचा तसा. मला एकाच गोष्टी करणार, तुमचं मला माहित नाही पण माझं सांगतो. जवळ जगल तवा जवळ जगल दादा, पण आकाशाचं उंची कधी मिटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. अरे आकाशाची उंची कधी मिटणार नाही, सागराचं पाणी कधी आटणार नाही. श्वासात श्वास येतोपर्यंत शिवजयंतीचा नाद कधी सुटणार नाद आहे दादा. नशा आहे नशा. महाराज वैद्याने हमें बीमार लिख दिया, वैद्याने हमें बीमार लिख दिया. रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. रोग पूछा तो हिंदू धर्म से प्यार लिख दिया. शुक्रगुजार रहेंगे हम उस वैद्य के, शुक्रगुजार रहेंगे हम उस वैद्य के जिसने दवा में छत्रपति शिवाजी महाराज का नाम लिख दिया. औषध है दादा, कदर करत जाओ. मायबाप संत म्हणजे आपल्यासाठी जगतात आणि गेलेत, त्यांची कदर करत जा. आम्हाला कदर नाही म्हणून आमची प्रगती होत नाही. आदर कदर करायला शिकत जा दादा. आणि हे कर्तव्य तुम्हाला कळलं ना, आम्हाला कर्तव्य पोरांचं कर्तव्य मायबापाची स्वप्न पूर्ण करणं. आपलं कर्तव्य त्यांना संस्कार देणं. तुमचं कर्तव्य आहे माता मावल्या. द वुमन इज अन आयडियल मॅनेजर, द वुमन इज अन आयडियल मॅनेजर. स्त्री कुटुंबाची व्यवस्थापक आहे. बाई नीट तर घर नीट, बरोबर की नाही. शुद्ध बीजा पोटी आईची कुस पावन असते दादा, तेव्हा लेकरू चांगला जन्माला येतो. पण मला नवल वाटतं माया तुमचं नवल. तारण्या तर सोडा, म्हाताऱ्या म्हाताऱ्या, डांगऱ्या डांगऱ्या, त्या सुद्धा चष्म्यात न बघत्या. तिच्या त्याची वरण गेला, अगं म्हातारा तिकडे घेऊन गेला, तिच्याकडे लक्ष नाही. निघाली मग ही पोरं पुरी असली. इथं एवढे आई आहेत, एवढे बाप आहेत, कुठल्या आईला आणि कुठल्या बापाला गॅरंटी आहे की माझं पोरग बायको आल्यावर मला त्रास देणार नाही. अय मालेगावकर, आहे का कुणाचा तरी माल गॅरंटीचा आहे का? तुमचा माल म्हणजे मेडीनचा आहे ना. वाजंतवर वाजन आणि टिकंतवर टिकंत दादा. अरे करोड रुपयाचा बंगला बांधला पण बंगल्यात तुम्हाला ठेवील का नाही याची गॅरंटी मी देऊ शकत नाही. पोरग मालकरी करा, संस्कृती शिकवा, धर्म शिकवा. अरे त्यांना कमवू द्या नाही कमवू द्या, पण त्याला आरती भेटू द्या. त्यातली चटकोर ती माय बापाला दिल्याशिवाय राहणार नाही याची गॅरंटी व्यासपीठावर देते. ताकद आहे. आम्ही दैवाचे दैवाचे दास पंढरी रायाचे. ताकद आहे. इथं आमच्या पोरांना 4-5 गोष्टी दिल्या वाज झाल्या. काय पोरांना घालाय जीन्स पॅन्टी, बसाय फटपटी, खायला पानपटी, यायला हातबटी, झोपाय झोपडपटी, खर्चायला बापाची सोसायटी. ती मी आला भरू भरू आयुष करू नये अशा मताची मी नाही पोरांना. बिंदास वय येतवर आयुष करून घ्यायचं. पुन्हा कोण बघतंय आपल्याकडे वय येतो. बाटाशिवाय तर चप्पल नाही, टायटन शिवाय तर घडी नाही, आयफोन शिवाय तर फोन नाही, बुलेट शिवाय तर गावातनं फिरायचं नाही. जी पुरगी आवडती तिच्या बापापासून तर बाट्या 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 करीतच जायचं गाणं काढायच. फॉर्च्युनर शिवाय तर पोराच्या घराच्या बाहेर पाऊल टाकायचं ना. अय पोरांना एवढं ऐकलं आता एवढं ऐका. काय आयुष करायची ती करा, पण स्वतःच्या किमतीवर करा. बापानं टाकलेल्या तुकड्यावर कुत्र्यासारखं जगू नका दादा. स्वाभिमान, अरे जगणं निष्ठावंत असावं. मी तुम्हाला सांगते माणसांकडे निष्ठा राहिली नाही. मी खरं सांगते पांडुरंगाने मला पुढच्या जन्माला जन्मात माणूस नाही बनवलं तरी चालेल. मी खरं सांगते दादा, मी जर म्हणते देवाला मला कुत्र बनव, कुत्र बनव,
दादा मी कुत्रा बनल पण कुत्रा सुद्धा छत्रपतींच्या वाघ्यासारखं बनल जे छत्रपतींच्या स्मरणार्थ त्यांच्या आधीत उडी टाकण्याचं सामर्थ्य ठेवत. आमच्याकडे सामर्थ्य नाही, निष्ठा नाही, जिद्द नाही, प्रेम नाही, मग आम्ही आमच्या हिताला जागे कसे राहणार? कर्तव्य पूर्ण करायचं म्हटलं जिद्द लागते दादा, असं करून चालत नाही. आणि तुम्हाला सुद्धा सांगते पोरींनो, पुरुष प्रधान संस्कृती आहे. पोरगा 100 वेळा चुकला समाज त्याला 101 वेळा माफ करतो, पोरगी एकदा तरी चुकली समाज माफ करत नाही. सगळ्यात चुका पोरांच्या ह्या बाबतीत प्रेमाच्या असं नाही. आता ही झटकी देतच फिरती म्हणल्यावर ही महागच लागणार आहे. मेकअपच तेवढं करीती दादा, तुम्हाला काय वाटतं पोरींनो याला किंमत आहे काय का? मग कशाला कॉलेजला जायच्या 3 तास अगोदर आरशा समोर उभं राहते? हिथं तर नाही नाही म्हणी ती, पण हिथं याताना सुद्धा मरणाची नटली त्याच काय महाराज? त्या आरशाला 3 विचारते सांगा मी कशी.